नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण आलू गोबी ढाबा स्टाईलमध्ये बघणार आहोत। तर त्याला लागणारे साहित्य आपण आता बघून घेऊया। एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो, अद्रक आहे अर्धा किसलेलं, हे 3 ते 4 पाकळ्या लसणीचे किसलेले, 2 मिरच्या उभ्या चिरलेले, एक छोटा चमचा जिरं, कोथिंबीर, एक छोटा चमचा गरम मसाला आणि हा लाल मसाला। हा अर्धा किलो फ्लावर आहे, हे मी असे मोठे कापून घेतलेले आहेत आणि 2 बटाटे घेतले आहेत, ते पण मी मोठे असे क्यूब्समध्ये कापून घेतले आहेत। आपण आता हे फ्लावर डीप फ्राय करून घेणार आहोत। हे गोल्डन ब्राउन होईपर्यंत आपण फ्राय करणार आहोत। फ्लावर आता छान ब्राउन झालेले आहेत, ते आपण आता काढून घेऊया। आता आपण बटाटे पण गोल्डन ब्राउन होईपर्यंत डीप फ्राय करून घेऊया। बटाटे आता फ्राय झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया। कढईत 1 चमचा तेल घेतलेला आहे, ते तापल्यावर आता आपण 1 चमचा जिरं घालणार आहोत। मिरची, अद्रक आणि लसूण, इथे आपण अर्धा इंच अद्रक किसून घेतलेला आहे। याचे कच्चेपणा जाईपर्यंत आपण याला चांगलं परतून घेऊया। 7 ते 8 कढीपत्ते, थोडीशी कोथिंबीर, हे आता चांगलं परतून झालेलं आहे, तर आपण आता यात कांदा आणि टोमॅटो घालूया। याला पण आता चांगलं फ्राय करून घेऊया। मीठ, एक छोटा चमचा गरम मसाला, छोटा चमचा लाल मसाला, थोडंसं पाणी आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया। याला आता आपण 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवणार आहोत। आता आपले 3 मिनिटे झालेली आहेत, तर आपण आता झाकण काढून घेऊया। या सगळ्याचा आता कच्चेपणा गेलेला आहे, तर आपण यात आता बटाटे आणि फ्लावर मिक्स करून घेऊ। चवीप्रमाणे मीठ, आपण याच्या आधी पण कांद्यामध्ये थोडं मीठ घातलेलं होतं। या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करून यात कोथिंबीर घालूया आणि मग आपली भाजी रेडी असेल। अशा प्रकारे आपला आलू गोबी ढाबा स्टाईलमध्ये तयार आहे। बनवायला खूप सोपं आहे, चवीला खूप सुंदर लागतं हे। तुम्ही पण हे करून बघा आणि मला कळवायला विसरू नका हे कसं होतं ते। व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।